आज नॅचरल फिटनेस नंदूने जी नवीन जिम सुरू केली आहे बघून खूप बरं वाटलं मला. स्पेशियस आहे. इन्स्ट्रुमेंटमध्ये प्रत्येक गोष्टीचं त्यांनी अगदी फार बारीक लक्ष ठेवलं. मेकॅनिझम कमीत कमी जागेत एका इन्स्ट्रुमेंटवरती किती जास्त व्यायाम करता येईल याची मी खूप खबरदारी घेतली. नंदूला मी गेली 15 वर्ष बघतो आहे. त्याची मेहनत बघतो आहे. मी अगदी सुप्रीमो जिममध्ये असल्यापासून बघतो आहे. ऑलमोस्ट 2015पासून बघतो आहे त्याला. त्याची स्वतःची पर्सनल ग्रोथ पण बघतो आहे. पण आता ही प्रोफेशनलमध्ये तो पाऊल ठेवतो आहे. खूप बरं वाटतं आहे आणि माझ्या खूप मनापासून शुभेच्छा आहे त्याला की आयुष्यात खूप मोठा हो. ही जिम पण खूप भरभराटी लागून दे आणि याचा फायदा युवा जनरेशनला होऊन दे आणि त्यांची पावलं इकडे जिमकडे वळून नंदूकडे बघून नंदूसारखी शरीरयष्टी आपण पण कमवावी या मार्गाला लागून दे. नंदू गायडन्स त्याला आहेच. त्याचं डेडिकेशन मी जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे आज माझ्या मनापासून त्याला एक शुभेच्छा. फिटनेस फ्रीक म्हणून तो असाच मोठा हो आणि युवा जनरेशनला पण होतो. स्ट्रेट ट्रेनिंग कुठे ठेवतो एवढं हा सुपर बेंच घेतला. इन्क्लाइन डिक्लाइन स्टेप तीन एका बेंचवर फ्री वाढले. साइड आणि हा बेंच आहे पुढे मागे इन्क्लाइन मारताना डिक्लाइन पटकन को परत उठून करायला विदाउट इंजुरी पण सगळं मशीन सांगते. हे आवडलं ते सर मेटलचं जर ठेवायची हे पण आवडलं. आवाज येतो आवाज येतो फर्स्ट क्लास एकदम छान स्मूथ आहे. एकदम वर्किंग एकदम स्मूथ आहे. ग्रीप पण आवडलं.